Good morning, friends. Welcome to PUM e-learning channel 11 to 12. एक नवीन चॅप्टरला आपण सुरुवात करतोय. चॅप्टर नंबर 12, केमिकल इक्विलिब्रियम. केमिकल इक्विलिब्रियम, केमिकल आणि इक्विलिब्रियम असे दोन वेगळे शब्द आहेत. केमिकल इक्विलिब्रियम समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला व्हॉट इज अ केमिकल रिॲक्शन ते माहिती असणं गरजेचं आहे. व्हॉट इज अ केमिकल रिॲक्शन, आणि भरपूर वेळेस आपण ते डिस्कस पण केलेलं आहे. व्हॉट इज अ केमिकल रिॲक्शन? जस्ट यू कॅन आन्सर बाय मेसेजिंग मी व्हॉट इज अ केमिकल रिॲक्शन. You know that simply it is a process in which reactants get converted into the products. अशी प्रोसेस की ज्या प्रोसेसमध्ये रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रॉडक्टमध्ये होणार, दॅट प्रोसेस इज नथिंग बट युअर केमिकल रिॲक्शन. द प्रोसेस इन विच reactants get converted into product. It may be one or more reaction and product may be again one or more. Simply the process of conversion of a reactant into the product, that one is called as the chemical reaction. But what is the chemical equilibrium? Again, another term which is very essential to understand chemical equilibrium, that is the rate of a chemical reaction. Yeah, let's now consider the rate of chemical reaction. Rate of chemical reaction. In chemical reaction, what happens? Reactants get converted into the product. Reactants conversion product मध्ये होता है. Means here the quantity of reactant slowly consumed and that one is converted into the product. हळूहळू या रिॲक्टंटची क्वांटिटी जी अमाऊंट जी आहे ते कन्झ्युम होत जाते आणि त्याचं कन्व्हर्शन हे प्रॉडक्टमध्ये होतं आहे. म्हणून त्या प्रोसेसला म्हटलं आपण द कन्व्हर्शन ऑफ रिॲक्टंट इन द प्रॉडक्ट. दॅट प्रोसेस इज नथिंग बट युअर केमिकल रिॲक्शन. मग आता ह्या प्रोसेसमध्ये रिॲक्टंट हळूहळू कमी होतं आहे आणि प्रॉडक्ट हळूहळू वाढतो आहे, कारण की रिॲक्टंटचं कन्व्हर्शन तुमचं प्रॉडक्टमध्ये या ठिकाणी होतं आहे. रिॲक्टंटची क्वांटिटी कमी होतोय. या क्वांटिटीच्या ऐवजी आपण थोडासा वेगळा शब्द वापरू, कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये काय होणार आहे तर रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होणार आहे आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढणार आहे. बरोबर. मग रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं म्हणजे चेंज झालं, ते कमी होणं म्हणजे चेंज होणं. प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढणं म्हणजे परत चेंज झालं. बरोबर आहे. म्हणजे रिॲक्टंट असेल किंवा प्रोडक्ट असेल, दोघांचं कॉन्सन्ट्रेशन या ठिकाणी चेंज होतं आहे आणि त्याला लागणारा जो वेळ आहे ह्या दोघांचं रिलेशन म्हणजेच तुमचं रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. म्हणून ह्या रेट ऑफ केमिकल रिॲक्शनला तुम्ही कशा पद्धतीने डिफाईन करणार? सिम्पली दी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. रेट ऑफ केमिकल रिॲक्शन इज नथिंग बट द चेंज इन concentration change in concentration of either reactant or product. Change in concentration of reactant or product. Change in concentration of reactant or product in युनिट टाइम. एका विशिष्ट टायमिंगमध्ये, विशिष्ट कालावधीमध्ये रिॲक्टंटचं किंवा प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन कशा पद्धतीने चेंज होतं, कितीने चेंज होतं, दॅट इज नथिंग बट अ रेट ऑफ रिॲक्शन. मग याच्यासाठी जर एखादं इक्वेशन जर आपल्याला द्यायचं असेल तर तुम्ही कशा पद्धतीने देणार? सिम्पली हिअर इट कॅन बी गिव्हन ॲज रेट ऑफ रिॲक्शन आर वर. रेट ऑफ रिॲक्शन इज नथिंग बट द change in concentration of reactant किंवा प्रोडक्ट पण तरी चालेल, कारण की दोघांचं कॉन्सन्ट्रेशन चेंज होत आहे. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं आहे, प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं आहे. प्रत्येक रिॲक्शनमध्ये तेच होणार आहे. हळूहळू रिॲक्टंट कमी होतो, प्रोडक्टची क्वांटिटी वाढते आहे, पण कॉन्सन्ट्रेशन टर्म घेतो आहे. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं आहे, प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं आहे. and
divided by the time required to change the concentration. तर कॉन्सन्ट्रेशन जे काही चेंज झालं आहे, रिॲक्टन्स असेल किंवा प्रोडक्ट असेल, त्याला लागणारा जो टाईम आहे, ह्या दोघांचा जो रेशो आहे, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय टाइम, दॅट गिव्स द रेट ऑफ अ केमिकल रिॲक्शन. सिम्पली इट कॅन ऑल्सो बी गिवन ॲज rate of reaction which is equal to change in the concentration of reactant. बघितलं आपण की R म्हणजे रिॲक्टंट आहे, लागणारा जो वेळ आहे स्मॉल टाइम इंटरवल आपण दाखवतो dt रे. t इज द टाइम, dt इज स्मॉल टाइम इंटरवल. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट चेंज होते, अगेन दॅट वन इज रिप्रेझेंटेड बाय t. b means change, स्क्वेअर ब्रॅकेट म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट डिवायडेड बाय द स्मॉल टाइम इंटरवल ओव्हर विच द चेंज टेक्स प्लेस. ज्या टाइम इंटरवलमध्ये चेंज झाला त्या टाइम इंटरवल आपण dt ने दाखवलाय. बट हियर दिस वन इज रिप्रेझेंटेड बाय द मायनस साइन, त्याला आपण मायनस साइन ने दाखवतोय. और हे आपण विथ रिस्पेक्ट टू रिॲक्टंट दाखवलाय. हियर विथ रिस्पेक्ट टू रिॲक्टंट और विथ रिस्पेक्ट टू प्रोडक्ट यू कॅन रिप्रेझेंट. विथ रिस्पेक्ट टू प्रोडक्ट पण तुम्ही रिप्रेझेंट करू शकता. विथ रिस्पेक्ट टू प्रोडक्ट जर तुम्हाला रिप्रेझेंट करायचं असेल तर यालाच तुम्ही कशा पद्धतीने दाखवणार. विथ रिस्पेक्ट टू प्रोडक्ट जर असेल तर हियर इट कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज रेट ऑफ रिॲक्शन, सेम त्याच रिॲक्शन साठी द रेट. चेंज म्हणजे परत त्याला आपण d ने दाखवलं. चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट, प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन चेंज होतंय, वाढतंय, रिॲक्टन्सचं कमी होतंय, प्रोडक्टचं वाढतंय, डिवायडेड बाय द सेम टाइम इंटरवल दॅट इज dt. dt एवढ्या वेळेमध्ये रिॲक्टरचं कॉन्सन्ट्रेशन कितीने चेंज झालं म्हणजे किती कमी झालं, किंवा dt एवढ्या वेळेमध्ये प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन कितीने वाढलं, हा जो रेशो आपण दिलेला आहे, दिस रेशो इज नथिंग बट युअर रेट ऑफ रिॲक्शन. बट मेन इम्पॉर्टंट थिंग हियर इज दॅट इफ यू एक्सप्रेस द रेट ऑफ रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू द चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट, रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनचा विचार करून जर आपण रेट ऑफ रिॲक्शन एक्सप्रेस केला तर इथं मायनस साइन आपण देतोय. And if you consider with respect to the product rate of reaction with respect to change in concentration of product, then इथं रिप्रेझेंट करायची गरज नाही आहे, दॅट इज प्लस और मायनस. किंवा रिप्रेझेंट करायचं असेलच तर त्याला आपण प्लसने दाखवणार. इथं मायनस द प्लस, हा जेवढा रेट आहे तेवढाच आपण रेट आहे, पण एकाला आपण मायनसने दाखवतो, एकाला प्लसने दाखवतोय. कीप इन माइंड वन इम्पॉर्टंट थिंग दॅट रेट ऑफ रिॲक्शन इज नेव्हर निगेटिव्ह. रेट ऑफ रिॲक्शन जो आहे तो कधीच निगेटिव्ह राहत नाही. रेट ऑफ रिॲक्शन इज ऑलवेज अ पॉझिटिव्ह टर्म. रेट ऑफ रिॲक्शन कधीच निगेटिव्ह राहणार नाही, राहत नाही. आपला रेट 0 असू शकतो. समजा तुम्हाला चालायचं आहे, किती स्पीडने चालतं आहे, एक तुम्ही थांबलेला असाल, तुमचा स्पीड 0 असेल किंवा काहीतरी असेल 1 km/h, 2 km/h, 100 km/h, पण मायनसमध्ये रेट कधी असतो का रे? तसं या ठिकाणी रिॲक्शनचा रेट जो आहे तो सुद्धा कधीच मायनस राहत नाही. ऑलवेज दॅट रेट इज पॉझिटिव्ह क्वांटिटी, आयदर इट इज 0 और पॉझिटिव्ह. मग इथं मायनसमध्ये आपण दिलेलं आहे बिकॉज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट डिक्रीजेस स्लोली. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते हळूहळू कमी होतं आहे अँड द कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट इन्क्रीजेस. एखाद्या रिॲक्शनमध्ये रिॲक्टंट हळूहळू कमी होतो, प्रोडक्ट वाढतो, म्हणून रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय ते दाखवण्यासाठी आपण मायनस दाखवलाय. रेट नेव्हर निगेटिव्ह, बरोबर. प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन नेहमी वाढतं, त्याला प्लसने दाखवा, नाही दाखवलं प्लस तरी चालेल, लक्षात. बट ऑलवेज कीप इन माइंड, परत सांगतोय, रेट ऑफ रिॲक्शन नेव्हर निगेटिव्ह, तो कधीच निगेटिव्ह राहत नाही. बघ आता झाला आपल्याला ॲक्च्युली काय समजून घ्यायचं रे, केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे काय. खूप इंटरेस्टिंग चॅप्टर आहे मित्रांनो, आणि याचाच पुढचा जो पार्ट आहे, जसं इथं केमिकल इक्विलिब्रियम तुम्हाला दिलेला आहे, याचाच पुढचा पार्ट हवीला केमिकल इक्विलिब्रियम, तर याचाच पुढचा पार्ट आयोनिक इक्विलिब्रियम 12th आहे, याचाच कनेक्टिव्ह पार्ट आहे. म्हणून हे समजणं फार गरजेचं आहे, बरोबर आहे. आणि खूप इंटरेस्टिंग, खूप सोपं असं चॅप्टर आहे, फक्त लक्ष दिलं पाहिजे व्यवस्थित. मग या 2 टर्म आपण बघितलं की केमिकल रिॲक्शन म्हणजे काय, ज्याच्यामध्ये रिॲक्टनचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होतं, आणि रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे काय. आपल्याला ॲक्च्युअली काय पाहिजे, केमिकल इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियमचा अर्थ अगोदर समजून घ्या आपण, मग नंतर केमिकल इक्विलिब्रियमकडे जाणार आपण. इक्विलिब्रियम समतोल ज्याला म्हणणार तुम्ही, बरोबर.
जसं आता फॉर एक्झाम्पल एखादा क्लोज्ड व्हेसल तुम्हाला दिलेला आहे, एखादा क्लोज व्हेसल, आणि त्याच्यामध्ये 2 वेगवेगळे गॅस आपण सोडलेत आणि गॅस जे आहेत ते मिसिबल आहेत. मिसिबल म्हणजे काय, मिक्स होणार आहे, बरोबर. 2 वेगळ्या एंट्रीज त्या व्हेसलला आपण केलेलं आहे. सो जस्ट फॉर एक्झाम्पल डायग्रामॅटिकली इट कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज असं एक व्हेसल आहे. इकडनं आपण एखादा गॅस सोडतोय, इकडनं पण एखादा गॅस आपण त्या ठिकाणी इनलेट म्हणजे आत सोडतोय. सुरुवातीला जर ह्या कंपार्टमेंट मध्ये तुम्ही बघणार, इकडे चेक करणार, तर इकडून जो गॅस मिक्स समजो गॅस ए आणि गॅस बी इंटरमिक्स होणार आहे, मिक्सिबल आहेत. रिॲक्ट होणार नाही, फक्त मिक्सिबल असं म्हणतोय मी. इकडनं जो गॅस होला, इथं जर तुम्ही चेक केलं तर एचं प्रपोर्शन जास्त असेल. इकडं जर तुम्ही चेक केलं सुरुवातीला तर बीचं प्रपोर्शन जास्त असेल. इथे ए असेल तर बी असेल. बट आफ्टर फ्यू मिनिट्स, काही वेळेनंतर जर आपण बघितलं, आफ्टर सम टाइम, तुम्ही कुठलंही सॅम्पल बाहेर काढलं आणि चेक जर केलं तुम्ही, then you will observe that throughout that vessel there is a same composition. throughout the vessel same composition आहे. सुरुवातीला इथं ए जास्त आहे, बीचं प्रमाण खूप कमी असेल, इकडे बी जास्त ए कमी असेल. पण काही वेळानंतर चेक केलं तर थ्रूआउट ए आणि बीचं प्रपोर्शन तुम्हाला सारखंच दिसेल, काही बदल दिसणार नाही. हे कशामुळे झालं? आफ्टर सम टाइम इंटरमिक्सिंग ऑफ 2 गॅसेस, ज्याला डिफ्युजन म्हणतो आपण, that takes place, and throughout the composition remains constant, becomes same, because there is a equilibrium between 2 gases. ह्या 2 gases मध्ये equilibrium झालं. There may be equilibrium between 2 gases. There may be equilibrium between a solid and a gas, liquid and a gas, between 2 liquids also. समजा एखादं पाण्याने भरलेला ग्लास आहे. खूप सोपा एक्झाम्पल आहे. तुम्ही हे लेक्चर चालू असताना सुद्धा तो हा एक्सपेरिमेंट करू शकता. पाण्याने भरलेला ग्लास तुमच्या समोर आहे. जस्ट ॲड 2-3 ड्रॉप्स ऑफ मिल्क. 2-3 ड्रॉप मिल्कचे त्याच्यात टाका. सुरुवातीला तुम्हाला असं जाणवेल की जिथं तुम्ही मिल्क टाकलेलं असेल तेवढ्या भागात जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तुम्हाला व्हाईटिश झालेलं दिसेल, बरोबर आहे. आणि बाकी क्लीन वॉटर तुम्हाला दिसेल. काचेचा ग्लास घ्या, तुमचं लवकर लक्षात येईल. काचेचा ग्लास घेतलाय, त्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकलं, त्याच्यामध्ये वरून 2-4 थेंब टाका दुधाचे. जिथं तुम्ही टाकणार तेवढा भाग तुम्हाला धुरकट झालेला दिसेल, टर्बीड झालेलं दिसेल, व्हाईटिश झालेलं दिसेल. नाव लेफ्ट इट फॉर फ्यू मिनिट्स. 5 मिनिटं त्याला सोडून द्या, काही मिनिटासाठी त्याला सोडून द्या. अँड आफ्टर सम टाइम जस्ट चेक की कुठं तुम्हाला पांढरा भाग दिसतोय, कुठं क्लिअर दिसतोय. सुरुवातीला एक ठिकाणी पांढरा दिसतोय, जिथं तुम्ही दूध टाकलेलं आहे, बाकी सर्व क्लिअर दिसतंय. पण काही वेळानंतर तुम्ही जर चेक केलं मित्रांनो, तुम्हाला असं जाणवेल की थ्रूआउट द कंपोजिशन इज सेम, बिकॉज दॅर इज इक्विलिब्रियम. तर एक इक्विलिब्रियम तयार झाली. बरोबर. असं वेगवेगळ्या फेजेसमधल्या इक्विलिब्रियम त्या ठिकाणी असतील. एखादं लिक्विड तुम्ही घेतलं आहे, जसं लिक्विड झालं, गॅस झालं, तर मे बी इक्विलिब्रियम बिटवीन सॉलिड अँड गॅस. आयोडीन क्रिस्टल्स तुम्ही एका क्लोज व्हेसलमध्ये घ्या, त्याच्यासोबत इक्विलिब्रियम दिसेल. किंवा एखाद्या लिक्विडला तुम्ही हीट करताय, वॉटर हिटिंग करताय आणि क्लोज व्हेसल तुम्ही घेतलाय, काय होतंय, वेपर्स आर कमिंग आउट. बट आफ्टर सम टाइम दॅट वेपर्स गेट कंटेन्स बॅक. परत त्या वेपरचं कन्वर्शन लिक्विडमध्ये, म्हणजे लिक्विडचं कन्वर्शन वेपर्समध्ये आणि वेपरचं कन्वर्शन परत लिक्विड. जर त्याला तुम्ही क्लोज करून ठेवलं असेल तर नाही तर वेपरचा ॲटमॉस्फिअरमध्ये जातील, बरोबर आहे. तर तिथं इक्विलिब्रियम तयार होते काही वेळानंतर. तर ह्या वेगवेगळ्या फेजेसमधल्या इक्विलिब्रियम आहेत. पण हिअर आवर फोकस इज ऑन केमिकल इक्विलिब्रियम. हे सर्व फिजिकल इक्विलिब्रियम झाले. मी तुम्हाला जे सांगितलं, लिक्विड असेल, गॅस असेल, लिक्विड सॉलिड असेल किंवा लिक्विड गॅस असेल, हे सर्व फिजिकल स्टेटमधलं इक्विलिब्रियम आहे. दॅर इज नो चेंज इन द कंपोजिशन. तिथं कंपोजिशन चेंज होत नाही, कारण की ज्या वॉटरला तुम्ही हीट करताय त्या वॉटरचा कन्वर्शन वेपरमध्ये होत आहे. वॉटरचा फॉर्म्युला H2, वेपरचा फॉर्म्युला पण H2च आहे. काही चेंज झाला नाही. आपल्याला केमिकल इक्विलिब्रियम बघायची आहे, म्हणजे रिॲक्टंटचं कन्व्हर्शन हे प्रॉडक्टमध्ये ज्या वेळेस होईल त्यावेळेची इक्विलिब्रियम आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. म्हणजे रिॲक्टंट वेगळे असले पाहिजे, प्रॉडक्ट वेगळे असले पाहिजे, रिॲक्टंटचं कंपोजिशन वेगळं असलं पाहिजे, प्रॉडक्टचं कंपोजिशन वेगळं असलं पाहिजे, बरोबर. तर त्यावेळेचं जे इक्विलिब्रियम असेल दॅट इज अवर केमिकल इक्विलिब्रियम. पण नेमकं त्याला तुम्ही कसं डिफाईन करणार? व्हॉट इज द केमिकल इक्विलिब्रियम? अँड इज रिलेटेड टू द रेट ऑफ द रिॲक्शन. रेट ऑफ रिॲक्शन तुम्हाला माहिती आहे. आता आपल्याला व्हॉट इज द एक्झॅक्ट मिनिंग ऑफ
chemical equilibrium. And here again very important thing is that this concept, हा जो कन्सेप्ट आहे केमिकल इक्विलिब्रियम, आता आपण केमिकलचं लक्षात ठेवा, फिजिकल इक्विलिब्रियम सोडून द्या, जेवढे तुम्हाला एक्झाम्पल्स मी दिले ते सोडा. आता आपल्याला आपण फोकस इज ऑन केमिकल इक्विलिब्रियम. जिथं रिॲक्शन होणार आहे, जिथं रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होणार आहे, तिथं आपण फोकस करणार. अँड हिअर केमिकल इक्विलिब्रियम दिस कन्सेप्ट इज ॲप्लिकेबल फॉर द रिॲक्शन. दोन वेगळ्या प्रकारचे रिॲक्शन असतात, त्याच्यापैकी एक टाईप जो रिॲक्शनचा आहे त्यालाच आपण हा जो केमिकल इक्विलिब्रियमचा कन्सेप्ट आहे तो या ठिकाणी अप्लाय करू शकतो. मग कुठला कन्सेप्ट असणार आहे? दॅट वन इज युअर यस मनीष लहेबा प्रशांत, इंडियन फोर्सेस. ओके, गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. बघा आपला फोकस कशावर असणार आहे मित्रांनो? दोन प्रकारचे रिॲक्शन आहेत. पहिली प्रकारची रिॲक्शन, त्याच्यामध्ये रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होणार. कुठली रिॲक्शन असेल होणारच आहे मित्रांनो. बट हिअर आवर फोकस इज on that reactions in which reactants get converted to the product, and again products can be back converted into the reactant. आपण अशा रिॲक्शन्सवर फोकस करणार किंवा अशा रिॲक्शन्सलाच आपण हा जो कन्सेप्ट आहे केमिकल इक्विलिब्रियमचा तो अप्लाय करणार की ज्या रिॲक्शन्समध्ये काय असणार आहे, रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होणार आहे आणि प्रोडक्टचं कन्व्हर्शन परत रिॲक्टंटमध्ये होणार आहे. बरोबर आहे? बघा आता जे विद्यार्थी जॉईन झाले असतील आणि जे जॉईन झालेले त्यांच्यासाठी पण ही सूचना आहे की तुम्हाला काल ऑलरेडी ग्रुपला एक मेसेज मी कन्वे केलेला होता. दोज हू आर वॅक्सिनेटेड ऑलरेडी शुड रिपोर्ट मी जस्ट ऑन माय पर्सनल नंबर व्हॉट्सअप. बाकीच्यांनी मला रिप्लाय केला, बाकीच्यांनी केलेला नाही. ज्यांचं बाकी असेल वॅक्सिनेशन त्यांनी 2-3 दिवसामध्ये कंप्लीट करून मला लगेच तो रिपोर्ट करायचा आहे. जे आता जॉईंट आहेत त्यांनी हा मेसेज बाकीच्यांना पण द्यायचा आहे आणि माझ्या पर्सनल नंबरला तुम्ही मला तो मेसेज टाकायचा, येस वेदर आय एम वॅक्सिनेटेड ऑर नॉट नसेल तर करायची गरज नाही. वॅक्सिनेटेड जे आहेत त्यांनी मला मेसेज करायचे, ज्यांचं वॅक्सिनेशन बाकी आहे ते लवकरात लवकर करून रिपोर्टिंग करायचं आहे. इन फ्युचर जर आपण काही एक्झाम्स वगैरे घेतल्या तर त्या एक्झाम्सला आपण ओनली दोज स्टुडंट्स आर अलाउड हू आर ऑलरेडी वॅक्सिनेटेड. एवढा फक्त मेसेज बाकीच्यांना आपण कन्वे करा, तुम्ही पण लक्षात घ्या. ठीक आहे? बघा दोन प्रकारच्या रिॲक्शन तुम्हाला सांगितल्या. दोज रिॲक्शन इन विच ओनली रिॲक्टंट गेट कन्वर्टेड टू द प्रोडक्ट दॅट आर कॉल्ड ॲज युनिडायरेक्शनल रिॲक्शन. एकाच डिरेक्शनला होणार, फक्त रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये म्हणजे फॉरवर्ड डिरेक्शन होणार आहे. दॅट आर कॉल्ड द irreversible, that cannot be reversed back, that are irreversible reactions. And another type of reaction which is very important here for chemical equilibrium, that are here reversible reactions. Reversible reactions काय असणार आहेत? The reactions in which reactants get converted into the product. अशा रिॲक्शन ज्याच्यामध्ये रिॲक्टंटचं कन्व्हर्शन कशामध्ये होणार आहे? प्रोडक्टमध्ये होणार आहे. अँड अगेन प्रोडक्ट कॅन बॅक कन्व्हर्टेड इन टू द रिॲक्टंट. येस गौरव, गुड मॉर्निंग बेटा. यार प्रोडक्ट कॅन बॅक कन्व्हर्टेड इन टू द रिॲक्टंट. रिॲक्टंट टू प्रोडक्ट अँड प्रोडक्ट टू रिॲक्टंट. सच अ टाइप ऑफ रिॲक्शन्स आर कॉल्ड as reversible, that can be reversed back, which proceeds in both directions. अशा रिॲक्शनच्या दोघं डिरेक्शनला होणार आहेत. That reactions are called the reversible reaction, and here the concept of chemical equilibrium is applicable only for such a type of reversible reaction. अशा ज्या रिव्हर्सिबल रिॲक्शन्स आहेत अशा या रिव्हर्सिबल रिॲक्शन्सला पण हा जो कन्सेप्ट आहे तो अप्लाय करणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, ज्या बोथ डिरेक्शनला रिॲक्शन होणार, रिॲक्टंट टू प्रोडक्ट आणि प्रोडक्ट टू रिॲक्टंट, त्याच रिॲक्शन्सला पण हा जो कन्सेप्ट आहे केमिकल इक्विलिब्रियमचा तो अप्लाय करा. ठीक आहे? मग नेमकं आता एक्झॅक्ट केमिकल इक्विलिब्रियमचं मिनिंग काय, डेफिनेशन काय, त्या ठिकाणी बघायची. जी डेफिनेशन बऱ्याच वेळेस तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाते, 11वीला पण विचारली जाईल, 12वीला पण विचारलं जाईल. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि बऱ्याच चॅप्टरमध्ये याचा रेफरन्स आपण घेतो, इक्विलिब्रियम हा शब्द बऱ्याच येतो. त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये असलं पाहिजे की नेमकं इक्विलिब्रियम काय असणार आहे, इक्विलिब्रियम आपण कोणाला म्हणणार आहे. ठीक आहे? बघूया आपण मग केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे काय. Now consider the chemical equilibrium. असं म्हटलं आपण, this concept is applicable for the reactions which process in both direction. अशा रिॲक्शन्सला पण हा कन्सेप्ट अप्लाय करतो.
ज्या रिॲक्शन दोघं डिरेक्शनला होणार म्हणजे काय, रिॲक्टरचं कन्व्हर्शन प्रॉडक्टमध्ये होणार आणि अगेन प्रॉडक्ट्स कॅन बी बॅक कन्वर्टेड टू द रिॲक्टंट like this. Reversible reaction, both directions, forward as well as backward reaction. Yes, Gaurav, good morning बेटा. बघा आता रिॲक्टर टू प्रॉडक्ट आणि प्रॉडक्ट टू रिॲक्टंट ही प्रोसेस होत आहे. याला आपल्याला हा केमिकल इक्विलिब्रियमचा प्रोसेस फेनॉमेनॉन कन्सेप्ट अप्लाय करायचा आहे. म्हणजे नेमकं काय असणार आहे. इनिशियली जस्ट थिंक अबाउट रिॲक्शन नाव. इनिशियली व्हॉट हॅपन्स, रिॲक्टंट्स गेट कन्व्हर्ट इन टू द प्रोडक्ट. तुमच्याकडे सुरुवातीला फक्त काय आहे, फक्त रिॲक्टंट आहे, तोपर्यंत प्रोडक्ट तयार झालेला नाही आहे. मग त्यावेळेस कोणती प्रोसेस होणार, फक्त रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रॉडक्ट. काय प्रॉडक्टच नाही आपल्याकडे अजून तयार, मग तो बॅक कन्वर्ट होणार नाही. म्हणून सुरुवातीला फक्त रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रॉडक्टमध्ये होणार आहे. मीन्स इनिशियली ओनली विच रिॲक्शन टेकिंग प्लेस, इनिशियली ओनली फॉरवर्ड रिॲक्शन टेकिंग प्लेस, ज्याच्यामध्ये रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रॉडक्टमध्ये होणार आहे. Means the rate of forward reaction is very high initially. सुरुवातीला फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट जास्त, काही भरपूर प्रमाणात रिॲक्शन आपल्याकडे आहे आणि त्याचं कन्व्हर्शन प्रॉडक्टमध्ये होतं आहे स्पीडली. मग जेव्हा कन्सिडरेबल अमाऊंट ऑफ प्रॉडक्ट तयार होणार आहे, थोडासा प्रॉडक्ट तयार झाला लगेच तो रिॲक्टमध्ये कन्वर्ट होणार नाही, बऱ्यापैकी तयार झाला, जास्त प्रमाणात तयार झाला, तर मग प्रॉडक्टचं कन्व्हर्शन मग रिॲक्टंटमध्ये होणार आहे. आणि नंतर फॉरवर्ड रेट जो आहे रिॲक्टंट टू कन्व्हर्शनचं प्रॉडक्टमध्ये होण्याचा रेट तो हळूहळू कमी होईल आणि प्रॉडक्टचं कन्व्हर्शन रिॲक्टंटमध्ये होण्याचा रेट जो आहे तो हळूहळू वाढेल. बघा काय म्हटलं मी, इनिशियली रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन इज व्हेरी हाय अँड रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन इज व्हेरी स्लो. आफ्टर सम टाइम व्हॉट हॅपन्स, स्लोली द रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन डिक्रीजेस अँड रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन इन्क्रीजेस. बघा सुरुवातीला हा रेट खूप जास्त होता, हा रेट कमी होता, पण हळूहळू हा रेट कमी झाला, हा रेट वाढला. हळूहळू असं होईल, बोथ मॅचेस टू इच अदर, मीन्स रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन अँड रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन बिकम्स एक्झॅक्टली सेम. म्हणजे जेवढ्या स्पीडने रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होते, तेवढ्याच स्पीडने प्रोडक्टचं कन्व्हर्शन परत रिॲक्टंटमध्ये होणार. आणि ही जी कंडिशन आहे, ज्या इन्स्टंटला, ज्या कंडिशनला, की अशी कंडिशन की ज्या कंडिशनमध्ये रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन आणि रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन दोघं सेम असतील, दॅट कंडिशन, दॅट स्टेट इज कॉल्ड द इक्विलिब्रियम स्टेट ऑर केमिकल इक्विलिब्रियम. मग त्याला डिफाईन कसं करणार, डेफिनेशन फार महत्त्वाची आहे. म्हणजे ह्या एक डेफिनेशन तयार करण्यासाठी आपण हे पूर्ण लेक्चर जे आहे तेवढ्यासाठी आपण घेतलं. म्हणजे तुम्हाला त्याचं मिनिंग समजलं पाहिजे की नेमकं केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे काय. मग याला डिफाईन कसं करणार, ज्याला आन्सर येत असेल ते मेसेज करून मला आन्सर देऊ शकता तुम्ही, बरोबर आहे. त्याचं आन्सर कसं असणार आहे मित्रांनो, when the rate of forward reaction, you can write down, when the rate of forward reaction is exactly equal to the, when rate of forward reaction is, when the rate of forward reaction is exactly equal, it is very important, exactly equal to the rate of backward reaction, then that state of chemical reaction, and that state of chemical reaction is called chemical equilibrium, is called chemical equilibrium. It's a definition for your chemical equilibrium. काय म्हटलंय बघा, when the rate of forward reaction is एक्झॅक्टली इक्वल, सारखं असला पाहिजे. जेवढ्या स्पीडने रिॲक्टरचं कन्व्हर्शन प्रॉडक्टमध्ये, तेवढ्या स्पीडने प्रॉडक्टचं कन्व्हर्शन रिॲक्टरमध्ये झालं पाहिजे. when the rate of forward reaction is exactly equal to the rate of backward reaction, then that state of a chemical reaction, it is very important, then that state of a chemical reaction is called as
केमिकल इक्विलिब्रियम, तेव्हा त्याला म्हणणार तुम्ही केमिकल इक्विलिब्रियम. मग चॅप्टरचं मिनिंग काय तुम्हाला समजलं, चॅप्टरचं नाव काय तुम्हाला समजलं, डेफिनेशन आपण तयार केली. म्हणजे एवढ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी समजून घ्याव्या लागल्या. केमिकल रिॲक्शन काय, रेट ऑफ केमिकल रिॲक्शन काय, फिजिकल इक्विलिब्रियम कोणाला म्हणणार, केमिकल इक्विलिब्रियम कोणाला म्हणणार, तेव्हा ही डेफिनेशन तुमची या ठिकाणी तयार झाली. रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन इज इक्वल टू रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन. मग आता ही इक्विलिब्रियम आपल्याला एका डायग्रॅमच्या साहाय्याने दाखवायची आहे. बघा इक्विलिब्रियमचं एक वैशिष्ट्य आहे, दॅर इज नो चेंज द रिॲक्शन रेट. रेट ऑफ फॉरवर्ड जेवढा तेवढाच बॅकवर्ड असणार आहे. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट अँड प्रॉडक्ट ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट थ्रूआउट. जेवढा वेळ ती रिॲक्शन चालणार आहे, लाईफ टाईम चालणार, कधीच स्टॉप होणार नाही. का स्टॉप होणार नाही, ज्या रेटने रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होतं आहे त्याच रेटने प्रोडक्ट परत बॅक रिॲक्टंटमध्ये कन्वर्ट होत आहे. बरोबर आहे, कंटिन्युअस ती रिॲक्शन चालणार आहे आणि तोपर्यंत कोणत्याच रिॲक्टंटने प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन चेंज होणार नाही. माझ्याकडे 100 रुपये आहेत, मी 10 रुपये दुसऱ्याला दिले, 10 परत त्याने मला दिले, म्हणजे माझ्याकडचे पैसे तसेच राहणार, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन सेम राहणार. सुरुवातीला रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, प्रोडक्टचं हळूहळू वाढतं, पण एक वेळ जी ही स्टेट अटेन झाली, there is no change in the concentration of any reactant and product throughout. बरोबर आहे. मग याला थोडं आपल्याला डायग्रॅमच्या साहाय्याने रिप्रेझेंट करायचं आहे. तर कशा पद्धतीने त्याला तुम्ही रिप्रेझेंट करणार, हाऊ द केमिकल इक्विलिब्रियम इज रिप्रेझेंटेड डायग्रामॅटिकली. बघूया डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन. सपोज here put the concentration and here it is the rate of reaction. सुरुवातीला रेट ऑफ रिॲक्शनचा जर आपण विचार केला किंवा कॉन्सन्ट्रेशनचा जर विचार केला तर कोणाचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असणार, कोणाचं कॉन्सन्ट्रेशन कमी असणार हे तुम्हाला माहिती आहे. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन खूप जास्त असतं. त्याचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट हळूहळू या रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रॉडक्टमध्ये होत आहे, हळूहळू त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे. बरोबर आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही प्रॉडक्टचा विचार केला तर प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन सुरुवातीला 0 आहे. सपोज दॅट इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट. हळूहळू या प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढतंय, किंवा रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन आपण म्हणू शकतो, किंवा रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन आपण म्हणू शकतो. दिस इज रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन. रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन बघा, हळूहळू हा रेट फॉरवर्ड रिॲक्शनचा कमी होतोय, बॅकवर्ड रिॲक्शनचा जो रेट आहे तो हळूहळू वाढतोय. मग एक वेळ अशी येणार आहे मित्रांनो की फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट आणि बॅकवर्ड रिॲक्शनचा जो रेट आहे तो एक्झॅक्टली सेम होणार. बघा हळूहळू हा फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट कमी होतोय, कारण काय, कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट हळूहळू कमी होतोय म्हणून तो रेट पण कमी होतोय. बॅकवर्ड रिॲक्शनचा रेट वाढतोय, व्हाय, कारण की प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढतंय. पण काही वेळानंतर जर आपण विचार केला तर आफ्टर सम टाइम व्हॉट हॅपन्स, बोथ द रेट्स बिकम एक्झॅक्टली सेम. दोघं रेट जे आहेत सारखे होतील. बघा या ठिकाणी this is the rate of forward reaction and now this is the rate of backward reaction. Here this point both reactions, forward as well as backward reactions, having exactly same rate. दोघं रिॲक्शनचा जो रेट आहे तो एक्झॅक्टली सेम तुम्हाला झालेला या ठिकाणी दिसणार आहे. आणि आफ्टर दिस there is no change in the concentration. It remains constant. The concentration is constant राहणार आहे. Throughout concentration constant राहणार आहे, कारण की कोणाचंच कॉन्सन्ट्रेशन चेंज होणार नाही, फक्त दोघं रिॲक्शन सारख्याच. इक्विलिब्रियम याला म्हणणार तुम्ही इक्विलिब्रियम ऑर केमिकल इक्विलिब्रियम. ही झालं तुमची केमिकल इक्विलिब्रियम. इथं कोणताच रेट जास्त किंवा कमी होत नाही, दोघं रेट सारखे असतात आणि थ्रूआउट तशीच ती रिॲक्शन चालू असणार आहे. केमिकल इक्विलिब्रियम. There is important word for this chemical equilibrium and that word is chemical equilibrium is dynamic in nature. काय म्हटलं जातं रे, केमिकल इक्विलिब्रियम जी आहे ती काय डायनॅमिक नेचरची आहे. केमिकल इक्विलिब्रियम इज डायनॅमिक इन नेचर, व्हेरी डायनॅमिक, व्हेरी एनर्जेटिक.
इट नेव्हर स्टॉप. एकदा रिॲक्शन इक्विलिब्रियम अटेंड केली तर ती रिॲक्शन स्टॉप होत नाही. दिस इज द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक फॉर युअर केमिकल इक्विलिब्रियम. बघा ह्या लेक्चरमध्ये आपण वेगवेगळ्या टर्म्स समजून घेतल्या. त्या 3 टर्म तुमचं लक्षात ठेवायच्यात. तिघांपैकी कुठली डेफिनेशन तुम्हाला विचारली जाईल. मोस्टली केमिकल इक्विलिब्रियम. बघा फर्स्ट टर्म बघितलं आपण केमिकल रिॲक्शन. सेकंड टर्म जे बघितले आपण दॅट वन इज युअर रेट ऑफ रिॲक्शन. आणि थर्ड टर्म व्हेरी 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 इम्पॉर्टंट अँड दॅट वन इज युअर केमिकल इक्विलिब्रियम. तिकडे डेफिनेशन्स व्यवस्थित लिहा. रनिंग नोट जे काढले असतील ते मला पर्सनली पाठवा. आणि परत वॅक्सिनेटेड जे असतील त्यांनी त्यांचा रिपोर्ट मला करायचं आहे. वॅक्सिनेशन झालं नसेल तर आज उद्यामध्ये लवकर वॅक्सिनेशन करा. कारण इन फ्युचर तुम्हाला ते डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला इथं सबमिट करावं लागणार आहे. लवकरात लवकर त्या पद्धतीने तुमचं वॅक्सिनेशन झालं किंवा नाही मला रिपोर्टिंग करा. ठीक आहे. आज आपण यांनी थांबणार आहोत. सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी मी थांबतो. हॅव अ नाईस डे टू ऑल ऑफ यू. थँक्यू. बाय बाय.